हॅलो फ्रेंड्स, महिंद्रा बोलेरो BS4 याच्यामध्ये बेल्टचा आवाज येत आहे. तरी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आवाज येत आहे. गाडी चालू करून गाडी न्यूट्रल आहे. आता गाडी टर्न मारल्यानंतर आवाज येत आहे हो का. तर फ्रेंड आता आपण सेटिंग करायला चाललो आहे. आता सेटिंगचं बोल्ट आहे 18 17चं 16 17 18. तर आपण बेल्ट टाईट करतोय. अशा पद्धतीने बेल्ट टाईट करून घ्यावे. हात थोडा कंजेस्टेड आहे जागा. तरी आता आपण इथून झाल्यानंतर खालचे पण नट टाईट करून घ्यावे. तर अजून इथे एक सेटिंग असते फ्रेंड्स, हे पॉवर स्ट्रिंग गड्ड्याची, त्याला पण आपण टाईट करून घेऊ. अशा पद्धतीनं फुल टाईट झालेला आहे बेल्ट. तरी तुम्ही बघू शकता. आता आपण वरी जाऊन गाडी चालू करून तुम्हाला दाखवतो आवाज गाडीचा स्टीअरिंग मारल्यानंतर. फ्रेंड्स, आता गाडी चालू केलोय मी. गाडी चालू आहे, तुम्ही बघू शकता. आवाज पण बंद झालेला आहे. आता आपण स्टीअरिंग मारून दाखवतो तुम्हाला. बघू शकता फ्रेंड, स्टीअरिंग तर चालूच आहे. चला फ्रेंड, आता आपण ट्रायलला चाललोय आवाज चेक करायला. गाडी रनिंगवर आहे. आपण आवाज चेक करून सांगतो. पूर्णपणे आवाज बंद झालेला आहे, तुम्ही बघू शकता. बघू शकता फ्रेंड, पूर्ण आवाज बंद झालेला आहे. चला, आता गाडीचं काम ओके झालेलं आहे. गाडी डिलिव्हरी द्यायला तयार आहे. तरी आपण भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय.